फोन येणारच आहे। हां सुरू फास्ट घ्या। नमस्कार महाराष्ट्रातील तमाम अघोषित बंधू भगिनींनो, मी प्राध्यापक भारत जामनिक। आजचा हा व्हिडिओ टाकण्याचं माध्यम एवढंच आहे की 13 डिसेंबरला जो काही आपला निर्णय झालेला आहे आणि नागपूरमध्ये जे काही हाऊसमध्ये जे आपला निधी मंजूर झालेला आहे, परंतु GR आपला बाकी आहे। आणि मित्रांनो, पूर्ण अघोषित बंधू भगिनींनो, काळजी करायचं काम नाही, लवकरच आपलं GRचं काम हे पूर्णत्वास होणार आहे आणि येत्या 2 दिवसामध्ये आपला GR बाहेर पडणार आणि आपल्याला सुखाची भाकर मिळणार आणि आपल्याला हक्काचा पगार मिळणार। म्हणून काळजी करू नका। आता हा व्हिडिओ टाकण्याचं माध्यम एवढंच आहे की नवनिर्वाचित जे आमदार आहेत आपले सर्वांचे लाडके, महाराष्ट्राचे लाडके ज्ञानेश्वर म्हात्रे साहेब यांच्या माध्यमातूनच हा व्हिडिओ मी तुम्हाला टाकत आहे, कारण की त्यांना वारंवार शिक्षक वर्ग हा GRसाठी फोन करत आहेत की GR केव्हा निघेल आणि सर्वांच्या भावना सारख्याच आहेत। जे तुमचं दुःख आहे ते माझंही दुःख आहे आणि सर्वांच्या भावनांचा एक आदर ठेवून म्हात्रे सरांमार्फत एक मेसेज मी तुमच्यापर्यंत पोहोचत आहे की GRचं काम पूर्णत्वास झालेलं आहे आणि 2 दिवसामध्ये आपला GR निघणार आहे। म्हणून काळजी करू नका, अस्वस्थ होऊ नका आणि 2 दिवस संयम बाळगा आणि वारंवार सरांना फोन करून त्यांच्या कामामध्ये आपल्या GRच्या संदर्भात ते काम त्यांचं सुरू आहे, म्हणून त्यांना डिस्टर्ब करू नका। लवकरच आपला GR तुमच्या आपल्या सर्वांच्या हक्काचा पगार हा हातामध्ये पडेल आणि GR 2 दिवसामध्ये निघेल। काळजी करू नका आणि अस्वस्थ होऊ नका आणि मनाचा धीर संयम सोडू नका। आणि आज त्या GRच्याच पाठपुरावासाठी आज आम्ही मुंबईला निघत आहे आणि GR हा 2 दिवसामध्ये कन्फर्म निघणार आहे। त्याच्यामुळे काळजी करू नका, अस्वस्थ होऊ नका आणि कोणत्याही भूलतापाला बळी पडू नका। जास्त ग्रुपवर लक्ष देऊ नका, कारण की विनाकारण ग्रुपवर चर्चा जास्तीत जास्त होत आहेत। म्हणून फक्त संयम बाळगा। आतापर्यंत जसा विश्वास ठेवला तसा विश्वास ठेवा। लवकरच आपल्याला आपला हक्काचा पगार मिळेल आणि लवकरच आपला GR या 2 दिवसामध्ये निर्गमित होईल। धन्यवाद।